नमस्कार मित्रांनो, मी अनित दळवी तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती। आज मी एक फरमाईश व्हिडिओ घेऊन आलो। माझा एक सबस्क्रायबर मित्र आहेत क्षितिज पिसे, तर त्यांनी एक फरमाईश केलेली। त्यांनी मला त्यांचा आणि माझा जस्ट एक कॉन्टॅक्ट झालेला, तर त्यांनी मला सांगितलं की तुमचे जे कोकणातले जे मालवणी पद्धतीचे चिकन रस्सा आणि खेकड्यांचा रस्सा हे व्हिडिओ मी पाहिले, ते अतिशय खूप छान केलं तुम्ही। पण ते म्हणाले की आम्ही जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा रेस्टॉरंटमध्ये गेल्यावरती चिकन थाळी, खेकडा थाळी किंवा फिश थाळी, कुठली थाळी जेव्हा ते सर्व करतात ना, तर त्याच्यासोबत ते सोलकढी देतात, जे आपल्या कोकणातलं खूप प्रसिद्ध पेय आहे। कोकमाचा वापर आणि चांगला नारळाचा वापर करून ते केलं जातं। तर तो व्हिडिओ तुम्ही प्लीज आम्हाला दाखवा, जेणेकरून आम्ही ती रेसिपी पाहून आम्ही आमच्या घरी ते करू। तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, चालेल, नक्कीच मी त्यावरती एक व्हिडिओ करेन। आणि त्याकरता तो व्हिडिओ मी आता घेऊन आलो आहे। ऋषिकेश परब, तुम्ही दिलेली कमेंटसुद्धा मला माहिती आहे, त्यात तुम्ही कमेंट केलात खेकड्यांच्या रस्त्यावरती की चिकन सुक्का तुम्ही करून दाखवा। तर नक्कीच त्यावरतीही आपण एक व्हिडिओ नक्कीच लवकरात लवकर करूया। तर आज आपण जे करतो ते सोलकढी करतो आहे, आणि त्याकरता हे सोला कोकणात जे कोकमाचं उत्पन्न घेतलं जातं ना, तर त्या कोकमाचे बरेच फायदे आहेत। म्हणजे कोकम सरबत, जे कोकणातलं खूप फेमस थंडगार पेय आपण जेव्हा पितो, तर ते कोकम सरबत जे आहे ना, ते कोकमापासून तयार केलं जातं। जे कोकम आहे, ॲक्च्युअल कोकम, ते आपण कढी सारामध्ये यूज करतो। कोकमातील आपली फेमस पेय, जे थंड पेय आपले सोलकढी, ती सुद्धा कोकमाचीच होते। आणि जेव्हा आम्ही मच्छी फ्राय करतो ना, फिश फ्राय आम्ही जेव्हा करतो, त्या फिशला एक हिमूसपणा असतो, तर तो हिमूसपणा पूर्णपणे जावा याकरता ना कोकमापासून एक तयार केलेलं एक आगळ, कोकमाचा आगळ, तर त्याचा उपयोग आपण फिश फ्राय करताना फिशला मॅरिनेट करण्यासाठी केला जातो। तर ते तुम्हाला आगळ मी दाखवतो। हे पहा, हे कोकम आगळ आहे। तर ह्या आगळाचा उपयोग आम्ही फिश मॅरिनेशनच्या वेळेला करतो, जेव्हा म्हणजे फिशला जो एक हिमूसपणा आहे तो पूर्णपणे जातो ह्याच्याने। आता आपण जास्त वेळ न दवडता पहिला आपण आपल्या किचनमध्ये जाऊया, आणि कोकमची जी सोलकढी आहे ती बनवण्यासाठी कुठले साहित्य लागतात, ती कशा प्रकारे केली जाते, ते एकदा आपण पाहून घेऊया, जास्त वेळ न दवडता। ठीक आहे, चला। तर आता तुम्ही पाहत असल्याप्रमाणे हा एक खवलेला नारळ आहे, जिरे आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या, आलं, मीठ लागेल आपल्याला, आणि ही 4 ते 5 मिरच्या। ठीक आहे, मिरच्या तुम्ही चवीप्रमाणे घ्या, कारण आपल्याला जास्त तिखट देखील करायची नाही आहे, पण चांगली आंबट आणि तिखट सोलकढी झाली पाहिजे, पण त्यात तिखटाचं प्रमाण जास्त पण नसलं पाहिजे। इथे थोडं कोमट पाणी ठेवलं आहे, म्हणजे आता आपण जेव्हा मिक्सरमध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकणार ना, तेव्हा कोमट पाण्याचा आपण वापर करणार आहे, जेणेकरून जे नारळाचं दूध आहे ना, ते चांगल्या प्रमाणात आणि भरपूर निघेल। तर सर्व साहित्य जे तुम्हाला मी दाखवलं होतं ते आपण या मिक्सरमध्ये टाकलेलं आहे ना, तर आता त्याचं आपण वाटण करून घेऊया। तर हेच बघा, आता हे वाटण प्रॉपर एकदम बारीक झालेलं आहे। आता आपण काढलेल्या चोथ्यामध्ये पूर्ण कोमट पाणी ओतून शेवटचा एकदा आपण त्याचा रस काढून घेतो आहे, आणि हा इथे हा चोथा आहे। ठीक आहे, आणि या चोथ्याला आता काहीच चव नाही आहे, हा चोथा आता फेकून देण्याला लायक आहे, कारण ह्याच्यात काहीच चव नाही। नारळाची जी काही चव असते ना, ती त्याच्यातून निघणारं जे दूध असतं ना, त्या दुधात त्याची पूर्ण चव असते। तर हा आपला त्या वाटणातला जो रस्सा आहे तो आता रेडी झालेला आहे। ठीक आहे, आता ह्यामध्ये आपल्याला हा कोकमाचा आगळ जो आहे हा ॲड करायचा आहे, आणि आत्ता खरी ट्विस्ट आहे सोलकढीची। ओके,
हा, कलर पहा, कलर पहा, कलर पहा. परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. हा जो आमचा आगळ आहे ना कोकमाचा, हा नवीन आगळ आहे. ठीक आहे, नवीन आगळ असल्या कारणाने हा गुलाबी जो रंग आहे तो येतोय. आगळ जर जुनं असेल तर असा तुम्हाला कलर मिळणार नाही. सो एक टिप घ्या की नवीन आगळच तुम्हाला यूज करायचं आहे सोलकडीसाठी. वा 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 वा. आणि तुम्हाला अजून एक ऑप्शन आहे, जर तुमच्याकडे आगळ जर घरी अवेलेबल नसेल ना, तर तुम्ही जे आपले कोकम आहेत ना, ते कोकम पाण्यामध्ये भिजत घालून ते जे पाणी आहे ते तुम्ही ॲज अ आगळ म्हणून वापरू शकता. ठीक आहे, बट तुम्हाला जी एक्झॅक्ट तुम्हाला जी चव मिळेल ती कोकमाच्या आगळापासूनच सोलकडीला मिळेल. ठीक आहे, तर हे फक्त ही गोष्ट नमूद करून घ्या. तर कोकम जे आहेत ना ते भिरणापासून तयार केले जातात. भिरणा म्हणजे शुद्ध भाषेत त्याला रातांब असं ते फळ आहे. त्याची झाडं आमच्या कोकणामध्ये खूप असतात. तर त्या फळापासून कोकम तयार केलं जातं. टोपलीवर असे रातांबे जेव्हा मिळतात ना गावात आपल्या झाडांमध्ये जेव्हा आपण काढायला जातो तेव्हा, तर ते रातांब्यापासून ते कोकम तयार केले जातात. तर ती प्रोसेस कशी आहे, रातांब्याचं जे फळ आहे ना ते लालसर जेव्हा पूर्ण होतं लाल, तर ते पूर्ण पिकलेलं फळ असतं. ओके, तर त्याला पूर्णपणे ते ओपन करून आतला जे बी आणि जो व्हाईट गर असतो ना तो वेगळा काढून दुसऱ्या टोपलीत किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये तो वेगळा केला जातो. आणि ती जी सालं आहेत ना ती सालं प्रॉपर 3 ते 4 दिवसासाठी कडक उन्हामध्ये सुकायला ठेवतात ते गरम उन्हामध्ये. आणि सेम टाईम तो जो त्याचे बिया असतात दुसऱ्या भांड्यात काढलेले तेही 3-4 दिवस शिळं होण्यापर्यंत ठेवतात. ओके, तर त्याने काय होतं, जेव्हा ते सुकल्यावरती ती बऱ्यापैकी कडक होतात ती जी सालं आहेत ती. आणि कडक झाल्यावरती जे 3-4 दिवसात आपण जे बिया आपण साईडला काढून ठेवलेलं असतं त्याला पाणी सुटतं. प्रॉपर दाबून वगैरे त्यातलं ते पाणी काढून ते जे बिया आहेत ना त्या बियांचा पण एक वेगळा उपयोग आहे. तर त्यासाठी त्याचा वापर केला जातो. आणि जे उरलेलं जे पाणी असतं ना त्या पाण्यामध्ये ही 3 ते 4 दिवस सुकट ठेवलेली जी रातांब्याची सालं आहेत, सुकलेली सालं, ती आपण त्या पाण्यामध्ये आपण ती टाकतो. ओके, पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये आपण मिठाचा मारा करतो. म्हणजे बऱ्यापैकी त्यात मीठ टाकतो कारण त्याला मिठाची चव जी आहे म्हणजे त्या सोलांमध्ये उतरली पाहिजे. तर तसं ते एक रात्रभर आपण तशी ठेवतो. त्याची सुकलेली जी सालं आहेत रातांब्याची किंवा भिरणाची, कोकमाचं जे पाणी आहे ते शोषून घेतं. शोषून घेऊन मग ते परत दुसऱ्या वर्षी परत सेम प्रोसेसमध्ये ते परत कडक उन्हामध्ये सुकवत ठेवलं जातं आणि ते पाणी जात ठेवलं जातं. परत रात्री संध्याकाळी ते सुकलेली कोकमं आहेत ती काढून परत त्या पाण्यामध्ये परत घातली जातात. परत ही अशी प्रोसेस जी आहे ना ही एक 3 ते 4 दिवस केली जाते. 3 ते 4 दिवस ही प्रोसेस केल्यानंतर जी तुम्हाला मी आता जी डिशभरची कोकम दाखवलेली आहे त्याची कोकम तुम्हाला एक्झॅक्ट कोकम मिळतं हे 3 ते 4 दिवस नंतर केल्यानंतर. आणि जो उरलेलं जे पाणी असतं ना मिठाचं पाणी जे जाड झालेलं असतं तर त्याचं आगळ तयार होतं. तर ही अशी प्रोसेस पूर्ण आहे कोकमाची, की कोकम कशाप्रकारे रातांब्यापासून किंवा बिरणापासून कशाप्रकारे केलं जातं. आणि त्याचप्रमाणे जे कोकमाचं सरबत बनवतात ना सरबत, तर त्या सरबताचं लागणाऱ्या कोकमाचं जे रॉ मटेरियल आहे ते तयार करायची एक वेगळी पद्धत आहे. म्हणजे ती जी बिरणं आहेत ती जी रातांबे आहेत ना त्यातला आतला जो गर आणि ती बी काढल्यावरती जी कोकमची साल आहे ना ती पूर्ण तुम्हाला कट नाही करायची. लाईक समजा आता हा रातांबा आहे आणि वरून जर तुम्ही ती कट करतायत तर पाणीपुरीची जी पुरी असते बघा त्या प्रकारे तो रातांब्याचा फळ असतो ना त्यामध्ये साखर भरली जाते. खूप सारी साखर भरायची म्हणजे पूर्ण ते फिलअप होईपर्यंत. साखर भरल्यावरती एका काचेच्या बॉटलमध्ये किंवा नॉर्मल आपली जी प्लॅस्टिकची बॉटल असेल किंवा कुठलं भांडं असेल टब असेल
तर त्यात ते तसे रातांबीची जी फळं आहेत, साखर भरलेली, ती वरच्यावर थर लावून वरतून पूर्ण कापडाने झाकून ठेवायची. कपड्याने झाकून ठेवल्यावरती ते जे ती जी भरणी आहे किंवा ती आपल्याला कडक उन्हामध्ये ठेवायची. ती एक 3 ते 4 दिवस कडक उन्हामध्ये ठेवल्यावरती त्याचं पाणी सुटतं त्या फळाला, कारण त्यात साखर असते. तर ते पाणी सुटून तो साखरेचा जो पाक तयार होतो ना, तो ॲक्च्युअल रॉ मटेरियल आहे कोकम सरबत करायचा. आता वेळ झाली आहे सोलकढी टेस्ट करायची. सही झाली आहे. आंबट पण प्रॉपर आहे आणि तिखट देखील, म्हणजे आपण ज्या मिरच्या टाकल्या त्या पण प्रमाणात बरोबर टाकल्या आईने, आणि उत्कृष्ट चव, जबरदस्त. आणि ज्यावेळी आपण आपल्या त्या रस्स्यामध्ये जेव्हा कोकमचं आगळ जेव्हा आपण ॲड केलं ना, तर ते चांगलं नीट प्रॉपरली ढवळून वगैरे तुम्ही थोडी टेस्ट करून पहा. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण जर तेव्हा कमी वाटलं तर तुम्ही ॲडिशनल मीठ तुमच्या चवीनुसार त्यामध्ये ॲड करू शकता. आणि अजीर्ण वगैरे जर झालं असेल तर भातासोबत तुम्ही सोलकढी सर्व करू शकता, ते तुम्हाला चांगलं राहील. जशी प्रोसेस तुम्हाला दाखवली त्याप्रमाणे नक्कीच एकदा ही सोलकढी घरी करून पहा आणि कशी झाली ही कमेंटवरती नक्कीच कळवा. आणि आता मी मजा घेतो सोलकढीची. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ खूप शेअर करा, म्हणजे सबस्क्रायबर आपले चांगले गेन होतील. तर काळजी घ्या. बाय. जबरदस्त. म्हणजे हॉटेलमध्ये असतं, हॉटेल पर्पसच असतं, एवढे आंबट वगैरे नसतं. हे हॉटेलपेक्षा भारी झाले. असं एकदम अशी झणझणीत लागू होई कशा, तर ती ॲक्च्युअल सोलकढी काय. हा, जबरदस्त.